चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. स्ट्रीट फूड आणि कबाब म्हटल्यावरती तोंडाला कसं पाणी सुटतं नाही का? आज मी तुम्हाला दाखवणार आहे व्हेजिटेरियन कबाब, जे खाऊन तुम्ही नॉनव्हेज कबाब विसरून जाल. तर चला बनवूया आपण मटरचे कबाब. पॅन गरम झाला आहे, त्यात मी घालणार आहे 2 टीस्पून तेल. तेल तापू देऊया. आता यात घालूया एक बारीक चिरलेला कांदा. हा छान गुलाबी होईपर्यंत सॉटे करून घेऊया. कांदा गुलाबी झालाय. आता त्यात मी घालणार आहे हिरवं वाटण. यात मी साधारण 6 ते 7 लसूण घेतलाय, 1 इंच आल्याचा तुकडा आहे आणि तुम्हाला जितके तिखट हवं आहे तितक्या मिरच्या. मी साधारण 3 ते 4 मिरच्या घेतल्या आहेत आणि साधारण 1/4 कप कोथिंबीर. तर आपण हे यात घालूया. हे सॉटे करून घेऊया. आता यात आपण सगळे मसाले घालूया. 1 टीस्पून जिरं पावडर, 1 टेबलस्पून धण्याची पूड, 1 टीस्पून गरम मसाला आणि मी यात टाकणार आहे बडीशेप. हे ऑप्शनल आहे पण खूप छान टेस्ट येते ह्याला. हे 1 टीस्पून घालणार आहे. मीठ 1 टीस्पून. आणि हा जो वटाणा आहे हा मी 2 कप घेतला आहे, बॉईल करून घेतला आहे आणि मिक्सरमधनं ग्राइंड करून काढलाय. फार बारीक करायचा नाहीये हा पण घालूया. यात नेक्स्ट जाणार आहे 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ. आता नेक्स्ट मी घालणार आहे याच्यात जे डाळे मिळतात बाजारात, जे आपण चिवड्यामध्ये वगैरे घालतो, ते ग्राइंड करून घेतले आहेत. ते वाटलेले डाळे मी घालणार आहे. अगदी ड्राय आपल्याला ग्राइंड करायचे आहेत. ते घालणार आहे मी साधारण 4 ते 5 टेबलस्पून. आणि तुमच्याकडे डाळे नसतील तर आपलं जे रेग्युलर बेसन आहे ते बेसन तुम्ही चांगलं रोस्ट करून तेही घालू शकता. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया हे. आता आपण ही फ्लेम बंद करून घेऊया. शिजवायची गरज नाहीये आपल्याला. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपण गार करायला ठेवूया आणि मग त्याचे आपण कबाब बनवूया. तर आता आपण कबाब करायला घेऊया. ह्याचा शेप मी थोडासा डिफरंट देते. तुम्हाला हवा असेल तर राऊंड पण तुम्ही ठेवू शकता. मी थोडासा ओव्हल देते आहे. फ्लॅट करूया थोडा. हे कबाब आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहेत. तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता एक एक करत आपण हे कबाब फ्राय करूया. उलथून घेऊया हे आपण. छान कलर आलाय. आता हे आपण काढून घेऊया. ह्याला फार जास्ती ब्राऊन करायचं नाही आहे. त्याचा ग्रीन कलर छान दिसला पाहिजे. काढून घेऊया हे. हा कबाब खूप टेस्टी बनतो. बाहेरून अगदी क्रिस्पी आहे आणि आतून अगदी मऊ. तर हा नक्की ट्राय करायचा आहे आणि मला कळवायचं आहे. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला.